नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सौ तृप्ती सगुन माणगावकर मनभर रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते। आज ना मस्त कोळंबी मिळाली आहे आणि गावी जशी करतात ना कोळंबी बटाटा सुक्क, तसं आज आपण करणार आहोत। तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया। जास्त साहित्य नाही आहे, थोडंसंच आहे, पण काय काय लागतं ते आपण बघूया। चला तर मग। ही कोळंबी आहे, मी साफ करून घेतली, त्याच्यातला काळा धागा काढून घेतलेला आहे। कोथिंबीर, लसूण, ओलं खोबरं, एक बटाटा बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, हिंग, चवीनुसार मीठ, फोडणीला तेल, मालवणी मसाला आणि हळद। तर आता आपण करूया। आता हे बघा, मी तेल तापत ठेवलं होतं, आपलं तेल तापलेलं आहे। आता आपण ह्याच्यात घालायचे ही ठेचलेली लसूण, ही जराशी ब्राऊन करून घ्यायची। बघा लसूणचा कलर थोडा बदललाय। आता आपण ह्याच्यात घालणार आहोत कोळंबी। कोळंबी थोडी तेलात परतून घ्यायची। हे बघा, आणि आता आपण त्याच्यात घालायचंय हा बारीक चिरलेला बटाटा। आणि हे छान ह्या तेलात परतून घ्यायचं। आता कोळंबीचं पाणी पण थोडंसं सुटलेलं आहे, त्याच्यातच आपला बटाटा शिजला जाणार। हे छान परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात घालणार आहोत हिंग, आणि हळद, मालवणी मसाला, आणि चवीनुसार मीठ। मीठ थोडं कमीच घालायचं, नंतर हवं असेल तर घालता येतं परत। आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सगळं एकत्र करायचं आहे। चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यावर झाकण मारून ठेवायचं आहे। आणि जे कोळंबीचं पाणी सुटणार त्याच पाण्यामध्ये बटाटा पण आणि कोळंबी शिजवून घ्यायची। सगळं एक वाफ काढली आपण त्याच्यामध्ये, बघा छान पाणी सुटलं। आता ह्याच्यामध्ये आपण हा टोमॅटो पण घालून घेऊया आणि हा टोमॅटो छान शिजायला द्यायचा, म्हणजे नरम करायचा छान। नरम झाला छानसं रेडी होते आपलं। आता हे परत ह्याला वाफ काढायला द्यायची, ह्याच्यामध्ये टोमॅटो छान शिजायला द्यायचा आणि बटाटाही छान शिजायला द्यायचा। आता ही जी थोडी थोडी ग्रेव्ही दिसते तेवढी पण आपल्याला ग्रेव्ही नकोय, ते सुकं सुकं होणार थोडं। आता मी झाकण मारून ठेवते आणि बघा आता आपण ही एक वाफ काढली आणि हे आपली तव्यावरची कोळंबी बटाटा रेडी आहे। आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते।